कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. आम्ही सगळे विरोधात गेलो का? तुम्ही फाटकला उमेदवारी दिलीत कणकवली, मी तेव्हा स्वतः एकटा विरोधात होतो. हे सगळे त्यांच्या बाजूने होते. मी सांगत होतो यांना की हे तुम्हाला महाग पडणार. पुढे येते नितेश राणे आणि निलेश राणेंचा जय जयकार करायची आपल्यावर वेळ आहे. आपल्याला घराणेशाही नको असेल तर आपण विरोध करूया. कुणी केला नाही. राणेसाहेब माझ्याबरोबर जवळजवळ 2 वर्ष बोलत नव्हते. मी उघड विरोध केला नसेल तरी मी फाटकला मदत केली नाही. मुळात त्यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालेले, जिल्हा प्रमुख असलेले, बँकेत असलेले असे प्रमुख कार्यकर्ते स्थानिक तुमच्याकडे असताना मग त्याच्यात उपरकर होते, राजन तेली होते, सतीश सावंत होते, नागेश मोरे होते. मी सांगितलं होतं त्यांना की या लोकांचा मी प्रचार करेन, मला हरकत नाही. माझी 4 वेळा मिटिंग घेतली त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबातल्या आणि कोळंबकरसारख्या माणसांनी. मी सांगितलं तुम्ही मुंबईचा माणूस आमच्या डोक्यावर आणून का ठोकताय. तेव्हा मला पूर्ण अंदाज होता की पुढच्या वेळेला ती सीट त्यांच्या कुटुंबासाठी त्यांना राखीव ठेवायची आहे. आज ज्यावेळी निलेश राणेंनी शिंदे सेनेचं तिकीट मिळवलं, दुसऱ्या दिवशी शिंदे सेना बरखास्त झाली. सगळे नाना राणेंचे कार्यकर्ते शिंदे सेनेवर आले. BJPचे सगळे कार्यकर्ते शिंदे सेनेत गेले. उपरकरने पक्ष बदलला तर तो गुन्हा, गौरीशंकर खोतने पक्ष बदलला गुन्हा, आमच्या सतीश सावंतांनी बदलला गुन्हा, आमच्या राजन तेलींनी बदलला गुन्हा, आणि तुमच्या मुलाने पक्ष बदलल्याने अख्खा पक्ष जर विसर्जित केला तर तो गुन्हा नाही. हे जर जिल्ह्यातल्या लोकांना आणि BJPला समजत नसेल तर तुम्हाला अटल बिहारीने काही शिकवलं नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं